किती छान खुसखुशीत झालेली तुम्ही पाहू शकता आणि सारण हे मी किती छान भरलेलं आहे। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत भरपूर दिवस टिकणारी करंजी। आजच्या रेसिपीमध्ये भरपूर टिप्स सांगितल्या आहेत, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, 2 वाटी मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे, रवा, खोबरं आणि सुकामेवा भाजण्यासाठी हे तूप घेतलेलं आहे, हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हे बदाम, काजू, चारोळे आणि मनुके घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे, 2 चमचे मी तुपाचं मोहन घेतलेलं आहे, पाव चमचा मी जायफळ पूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी वेलची पूड घेतलेला आहे आणि करंजीच्या कडांना लावण्यासाठी मी थोडंसं दूध घेतलेलं आहे, तुम्ही पाणीही घेऊ शकता। सारण बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, 1 चमचा असं साजूक तूप टाकायचं आहे। तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला सुकामेवा टाकायचा आहे, तुपावर छान परतून घ्यायचं आहे, छान सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला। छान सुगंध हे येत आहे। आता आपण 1 चमचा घेतलेली खसखस टाकायची आहे, ती काही सेकंदासाठी आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे आणि शेवटी हे मनुके टाकायचे आहेत। छान असं ढवळत छान भाजून घ्यायचं आहे। छान भाजून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे। पुन्हा कढई गरम करून घेतलेली आहे। आता त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे। तूप छान गरम झाल्यानंतरच आपल्याला बारीक घेतलेला रवा टाकायचा आहे। शक्यतो करंजी बनवण्यासाठी 0 साईजचाच रवा वापरायचा आहे। जर का तुम्ही मोठा रवा वापरला तर करंजीमध्ये कचकच लागू शकते। रवा घेताना तो बारीक आणि टाळून घ्यायचा आहे। रवा सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे तो एकसारखा भाजला जाईल आणि लो फ्लेम वरतीच भाजायचा आहे। रवा हलकासा बदामी रंगापर्यंत आपल्याला 5-6 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे। आता काढून घ्यायचा आहे। रवा भाजून झाला की आपल्याला खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे। खोबरं ही आपल्याला लो फ्लेम वरतीच भाजायचं आहे, म्हणजे छान भाजले जाईल ते। हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे। खोबरं जास्तही भाजायचं नाहीये, त्यातला गोडवा कमी होतो आणि त्यामुळे करंजीला चव छान येत नाहीये। हलकासा बदामी रंग आल्यानंतर आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे। रवा आणि खोबरं छान आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला त्यामध्ये पिठी साखर टाकायचं आहे। खोबरं आणि रवा छान थंड झालेला आहे। खोबरं थोडंसं कुरकुरीत झालेलं असतं, म्हणून आपण हाताने थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे किंवा कुस करून घ्यायचं आहे असं हाताने। भाजलेले सगळे जिन्नस थंड झाल्यानंतरच आपल्याला पिठी साखर टाकायची आहे, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होतात। आता आपल्याला पिठी साखर टाकायची आहे, तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। वेलची पूड आणि जायफळ पूडही टाकून घ्यायची आहे आता, आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे आपल्या सारणाला चव छान येईल। सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। पिठी साखर घेताना शक्यतो तुम्ही चाळूनच घ्या, म्हणजे त्याच्या गाठी वगैरे येणार नाही त्याच्यामध्ये। आपलं सारण छान मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता किती छान असं सुटसुटीत झालेलं आहे आपलं सारण। त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे की खोबरं आपण छान मंद आचेवर भाजूनच घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण टिकायला जास्त मदत होते। हे सारण तुम्ही 1.5 ते 2 महिने स्टोर करून ठेवू शकता। हे सारण स्वच्छ आणि कोरड्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे। आता आपल्या करंजीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे। त्यासाठी ना मी थोडंसं पाणी ठेवलं आहे पीठ मळून घेण्यासाठी, आणि ते पाणी फक्त कोमट गरम होईपर्यंतच थोडंसं गरम करून घ्यायचं आहे। आता आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे। छोटा पाव चमचा मीठ टाकायचं आहे। एक फोडणी पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे। ते तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला। गरम करून घेतलेलं तूप थोडंसं थंड करायचं आहे आणि नंतरच आपल्याला यावरती टाकायचं आहे। तूप टाकल्यामुळं करंजी छान खुसखुशीत होते। आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे। तूप सर्व पिठाला छान चोळून घ्यायचं आहे। तूप सर्व कणाला एकसारखे लागल्यामुळे आपली करंजी छान खुसखुशीत होते। अशी मूठ बांधून बघायची आहे, अशी मूठ झालेली आहे तर समजायचं आहे की आपलं तूप परफेक्ट पडलेलं आहे। आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकताय
पीठ छान मळून झालेलं आहे आपलं. आता हे 1.5 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. 1.5 तास झालेला आहे. आता आपल्याला करंज्या बनवायला घ्यायच्या आहेत. थोडंसं असं हलकंसं मळायचं आहे. असं लांबड गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. हे सर्व गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, ते सुकू नयेत म्हणून. थोडासा मैदा टाकायचा आहे आपल्याला आणि लाटून घ्यायचं आहे. पुरीप्रमाणे लाटून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. कडेने थोडंसं दुधाचा हात लावायचा आहे. चांगलं असं दाबून घ्यायचं आहे. आज आपण 3 प्रकारच्या करंज्या बनवणार आहोत. फिरकीने असे कापून घ्यायचं आहे. बाजूच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. किती सुंदर झाली हातावरची करंजी तुम्ही पाहू शकता. बनवलेली करंजी झाकून ठेवायची आहे, ती सुकू नये म्हणून. आता हा दुसरा गोळा घेतलेला आहे मी, पुरीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी एक साचा घेतलेला आहे. पुरीप्रमाणे एक गोळा घेऊन लाटून घेतलेला आहे. यावरती असं ठेवायचं आहे. आता आपल्याला सारण भरायचं आहे. असं कडेपर्यंत सारण भरायचं आहे. किनारीला थोडंसं दुधाचा हात लावायचा आहे. आता आपल्याला असं पलटवून घ्यायचं आहे आणि हे बंद करायचं आहे आणि असं थोडंसं दाबायचं आहे. साच्यामधली करंजी आपली तयार झालेली आहे. आता ती काढून घ्यायची आहे. किती छान सुंदर झालेली तुम्ही पाहू शकता. आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी एक पोळी लाटून घेतलेली आहे. पण त्या पुरीला गोल आकार येण्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे. ते असं ठेवायचं आहे. पुरीप्रमाणे आकार बनवून घ्यायचा आहे. आता सारण टाकायचं आहे. किनारीवर किनार घ्यायची आहे. आपल्याला फोकच्या साहाय्याने आपल्याला त्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. किती सुंदर डिझाईन आलेली तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला मागील बाजूलाही आपल्याला त्याच पद्धतीने डिझाईन करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने डिझाईन केलेली किती सुंदर दिसते करंजी तुम्ही पाहू शकता. 5-6 करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. आता मी त्या तळून घेणार आहे. करंज्या करताना एकदा जास्त करून ठेवायच्या नाही. त्याचा पापुद्रा वरचा सुकतो आणि त्या फुगतही नाहीत. बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. आता त्यामध्ये आपल्याला करंजी सोडायची आहे. गॅसची फ्लेम एकदम मध्यम ठेवायची आहे. झाऱ्याने असं करंजीवरती तेल उडवायचं आहे, म्हणजे ती छान फुलते. आता ती पलटवून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता रंगही किती सुंदर आलेला आहे आपल्या करंजीला. हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर आपल्याला करंजी काढून घ्यायची आहे. बाकीच्या करंज्या आहेत त्या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपली करंजी किती सुंदर झालेली आहे. किती छान खुसखुशीत झालेली तुम्ही पाहू शकता. आणि सारण हे मी किती छान भरलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.